हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू रेव लाईफ. आज आपण शिकणार आहोत सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा. यासाठी लागणारं साहित्य: साजूक तूप, ड्रायफ्रुट्स, वेलची पूड, रवा 1 वाटी, गूळ अर्धी वाटीपेक्षा थोडा जास्त, केशर आणि अर्धा लिटर गरम दूध. सर्वप्रथम एका पॅनमध्ये 4 चमचे तूप घालून गरम करूया. यामध्ये 1 वाटी रवा टाकून छान असा लालसर भाजून घ्यायचा आहे. रवा बारीक गॅसवरतीच भाजायचा आहे. रवा भाजत आलेला आहे. आता यामध्ये मी अजून थोडंसं तूप घालणार आहे. अजून 2 ते 3 चमचे तूप घालून मी याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स तळून घेते. याच्यामुळे ड्रायफ्रुट्स जळणार नाहीत. आता छान मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये गरम उकळलेलं दूध घालूया. दुधामध्ये रवा छान मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये गुळाचा किस घालून छान मिक्स करूयात. गूळ पटकन मेल्ट होण्याकरता केशरचं दूध यावरच ओतून घेऊया. वेलची पूडही घालून घेऊया. केशरच्या दुधामुळे गूळ पटकन विरघळायला लागेल. बघा किती मस्त मिक्स झालंय. आता छानसं मिक्स झालं एकजीव. याला 2 ते 3 मिनिट आपण वाफ देऊया. तोपर्यंत आपण केळीचे काप तयार करून घेऊया. केळीचे काप प्रसादात घालून चांगलं मिक्स करायचंय. छान एकजीव झाल्यानंतर परत 1 ते 2 मिनिटं आपल्याला झाकून वाफ घ्यायची आहे. वाव, तयार झाला आहे आपला सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा. हा शिरा गुळाचा असल्यामुळे पौष्टिकही आहे. तर नक्की करून पहा.